माझं नाव बाळासाहेब लक्ष्मण कोल्हे, राहणार संगमनेर, जिल्हा अहमदनगर। मला हा सरांचा रेफरन्स वेबसाईटवरून मिळाला। मला कमोडिटीचा कोर्स करायचा होता, त्यासाठी मी वेबसाईटवर नाव शोधलं। त्या 4-5 नाव आले, त्यामध्ये इंट्राडेसाठी कोण स्पेशल आहे त्यात तुषार भूमकर सरांचं नाव आलं आणि मी ते सिलेक्ट केलं। यापूर्वी मी अकाउंटंटचा जॉब करत होतो। 21 वर्ष मी अकाउंटंटचा जॉब केला। त्यात मला काय म्हणावं असं इन्कम नाही भेटलं। मी 3 महिन्यापूर्वी अकाउंटचा जॉब बंद केला आणि कमोडिटी ट्रेडिंगमध्ये आलो। तर इथून मागं मी जे करत होतो, मार्केट समजा क्रूड ऑइल ओपन झाला रेट, तर बाय करावं का सेल करावं हे काय मला कळत नव्हतं। मी भरपूर यूट्यूब बघितले, बाकी कोणा टिप्स वगैरे घेतल्या, पण त्यात काय सक्सेस काय झालं नाही। मी जेव्हा भूमकर सरांकडे आलो, 5 दिवसाचा ट्रेड मल्टीप्लियर कोर्स जो केला, त्यात मला असा अनुभव आला, मी क्रूड ऑइलमध्ये माझा आवडती कमोडिटी। त्यात मी असं शिकलो का सरांनी जे इंटरनॅशनल टॉकेस्टिक चार्ट आणि त्यांचं जे सॉफ्टवेअर आहे, त्याच्यात आपण क्रूड ऑइलला ही 5 ते 10 मिनटं आधीच एंट्री करून आपण शांत बसायचं आणि बघत राहायचं क्रूड ऑइल वरती जातो का खालती। ही जी सरांची टेक्निकची पद्धत आहे, ही खूप मला आवडली। तर यात सरांनी जे तुषार भूमकर सर आणि त्यांचा टेक्निकल ट्रेड कन्सल्टन्सी याच्याबद्दल मी इथून पुढे ज्यांना काही कम्युनिटीबद्दल कोर्स करायचा त्यांचं नाव प्रथम सुचवतो। धन्यवाद।